हमारे चैनल समाचार की दुनिया को लाइक एंड सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें ये जो है महानगर पालिका का ये एम जे पी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण इनके मार्फत काम चालू है ये कंपनी का नाम है देखो वी जी पी आर इंजीनियरिंग लिमिटेड ये कंपनी काम कर रही है यहाँ शहर में मगर इतना काम बोले तो यहाँ कोई उनका कोई टेक्निकल आदमी नहीं रहता अपने हिसाब से कोई दो जन आते वो बताते ऐसा ऐसा खोदो वो अपना पूरा रोड खोद डालता और आज जो कुछ रास्ते बने हुए हैं महानगर पालिका ने जो आज पंद्रह साल के बाद जो रास्ते बनाए थे के गुड़ रास्ते उसका पूरा कंक्रीट फोड़ के चार चार पाँच पाँच फिट खोद के उसकी मट्टी जो है तो पूरी रास्ते के ऊपर आई हुई है और कुछ जगह पे जो है तो वो काली मट्टी रहने से चिकनी मट्टी रहने से बारिश के दिनों में ये वहाँ पे टू व्हीलर के एक्सीडेंट हो रहे हैं ज्येष्ठ नागरिक फिसल के गिर रहे हैं आजू बाजू के स्कूल के जो बच्चे हैं वो भी फिसल के गिर रहे हैं और वो काम करते टाइम उसमें ड्रेनेज की लाइन फूट रही है वाटर लाइन फूट रही है वो वैसे के वैसे खोद के उसमें ही वो पाइपलाइन डाली जा रही है नागरिकों के से जहाँ जहाँ ड्रेनेज लाइन फूट रही है वहाँ पर ये तो एक ही कॉलोनी का मसला है एस टी कॉलोनी एन टू का ऐसा अगर शहर में देखेंगे तो बहुत कुछ अपने को समझ में आ जाएगा ये कितना बडा झोल कर रहे कमिशनर साहेबांना हे आम्ही सांगितलंय की आता हे जे ड्रेनेजचे लाईन फोडलेले आहेत ही जिम्मेदारी कोणाची आहे तर कमिशनर साहेबांचं म्हणणं आहे की ही जिम्मेदारी जी आहे ही प्रशासनाची जिम्मेदारी आहे त्या कॉन्ट्रॅक्टरची जिम्मेदारी आहे परंतु तिथं असा प्रकार चालू आहे की त्या पाईपसाठी म्हणजे नागरिकांना ज्यांचे पाईप फुटले तुम्ही तुमचं परचेस करून आणा आज आपण ते बिल सुद्धा सबमिट करू शकतो ते पैसे हे, हे देणार आहेत का आमचं पुढचा प्रोटोकॉल राहील की आम्ही हेच करणार आहे आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल आणि याच्यात कोट्यावधी हो रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे स्पष्ट दिसतंय कुठं चार, चार इंची पाईप टाक कुठं सहा इंच पाईप टाक कुठं आठ इंच पाईप टाक कोणाचा कोणात मिळ नाही कसं खोदायचं ते सरळ खोदायचं रस्त्यावर सरळ दिसला तो सरळ खोदला वाकडा दिसला त्याला वाकडं घाल अहो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याचा पत्ताच नाही ना अधिकारी तर कोण आहे ते कधी तोंड सुद्धा राखत नाही तिथं फिरकले सुद्धा नाही आणि जे आपले काही असतात तर त्यांनाही त्याचं काही नॉलेज नाही आहे ना। माझं नाव अशोक पवार पाटील रस्ते साधन सुविधा स्थापना जिल्हा संघटक छत्रपती संभाजीनगर